नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? एस क्लास एज्युकेशन बाय सुहानी मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की आपल्या इंटेस्टाईनमध्ये वर्म्स झाल्यामुळे आपल्या पोटात दुखतं. मग इंटेस्टाईनमध्ये जे वर्म्स होतात ते असतात इंटेस्टिनल वर्म्स, ज्याला आपण ॲस्केरिस म्हणतो. मग हे वर्म्स येतात ॲस्केलमॅन्थस या फायलममध्ये, आणि आज आपण ॲस्केलमॅन्थस या फायलमचे काही कॅरेक्टरिस्टिक्स जाणून घेणार आहोत. आता या ठिकाणी हेल्मिंथस म्हणजे काय? तर वर्म्स म्हणजे ॲस्केलमॅन्थस या फायलममध्ये जे ॲनिमल्स येतात, तर ते कसे असतात? राऊंड वर्म्स असतात, म्हणून याला आपण ॲस्केलमॅन्थस म्हणतो. ॲस्केलमॅन्थसमध्ये पहिल्यांदा तर आपण पाहतोय की बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज लाँग, थ्रेड लाईट अँड सिलेंड्रिकल. ॲस्केलमॅन्थसमध्ये जे ॲनिमल्स आहेत तर त्यांची बॉडी कशी असते? लाँग असते, थ्रेड लाईट म्हणजे धाग्याप्रमाणे असते, आणि त्याचबरोबर सिलेंड्रिकल असते. हेन्स दे आर कॉल्ड ॲज राऊंड वर्म्स, आणि त्यामुळेच त्यांना राऊंड वर्म्स असं म्हटलं जातं. सेकंड आहे, दीज ॲनिमल्स आर आयदर फ्री लिव्हिंग ऑर एंडोपॅरासाइट. हे ॲनिमल्स एकतर फ्री लिव्हिंग असतात किंवा एंडोपॅरासाइट. पॅरासाइटचे दोन प्रकार आहेत, एकतर एंडोपॅरासाइट आणि दुसरा आहे एक्टोपॅरासाइट. एंडोपॅरासाइट म्हणजे जे होस्टच्या बॉडीमध्ये राहतात आणि होस्टने जे फूड खाल्लं आहे त्याच्यावरती ते जगतात, आणि एक्टोपॅरासाइट म्हणजे जे होस्टच्या सर्फेसवरती राहतात किंवा एन्व्हायरमेंटमध्ये असतात. ओके, सो हे ॲनिमल्स जे आहेत तर ते फ्री लिव्हिंग आहेत आणि त्याचबरोबर एंडोपॅरासाइट आहेत. फ्री लिव्हिंग ॲनिमल्स आर आयदर एक्वेटिक ऑर टेरेस्ट्रियल, आणि जे फ्री लिव्हिंग आहेत ते एकतर जलचर आहेत किंवा भूचर आहेत. ते एकतर पाण्यामध्ये राहतात किंवा ते जमिनीवरती राहतात. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज ट्रिप्लोब्लास्टिक अँड सिडोसिलोमेट. या ॲनिमल्सची बॉडी कशी आहे? ट्रिप्लोब्लास्टिक. ट्रिप्लोब्लास्टिक म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये थ्री जर्म लेयर्स आहेत, एकतर एंडोडम, मिझोडम आणि एक्टोडम. आणि ते कसे आहेत? सिडोसिलोमेट. सिडोसिलोमेट म्हणजे काय? त्यांच्या बॉडीमध्ये फसवी बॉडी कॅव्हिटी आहे. आता ते जर एंडोपॅरासाइट आहेत म्हणजेच ते जर होस्टच्या बॉडीमध्ये राहत आहेत, जे एंडोपॅरासाइट आहेत तर ते काही जे आहेत तर ते फ्री लिव्हिंग आहेत. बट जे एंडोपॅरासाइट आहेत तर ते होस्टच्या बॉडीमध्ये राहत असल्यामुळे ते होस्टनी डायजेस्ट केलेलंच फूड ते खात आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या बॉडीमध्ये बॉडी कॅव्हिटीची जास्त आवश्यकता नाही आहे, त्याच्यामुळे ते सिडोसिलोमेट आहेत. आणि जे इतर आहेत तर त्यांच्यामध्ये पण फारशी आवश्यकता नसल्याकारणाने ते पण सिडोसिलोमेट आहेत. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज नॉन सेगमेंटेड. यांची बॉडी सेगमेंटेड नसते. सेगमेंटेड म्हणजे कशी? तर आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर गांडूळ जे आहे, तर गांडूळची बॉडी कशी आहे? सेगमेंटेड आहे. म्हणजे या ठिकाणी हे काय, छोटे छोटे सेगमेंट्स या ठिकाणी बॉडीवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण गांडूळ हा इतर फायलममधील आहे, ॲनिलिडा फायलममध्ये आहे. तर अशा प्रकारचे सेगमेंट्स ॲस्केलमॅन्थस ॲनिमल्सच्या बॉडीवर, ॲस्केलमॅन्थस फायलममधील ॲनिमल्सच्या बॉडीवरती नसतात. त्याचबरोबर अँड कवर्ड विथ टफ क्युटिकल. यांची बॉडी टफ क्युटिकलने, कवरिंगने कवर केलेली असते. दीज ॲनिमल्स आर युनिसेक्शुअल. हे ॲनिमल्स युनिसेक्शुअल आहेत, म्हणजे यांच्यामध्ये फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम वेगवेगळे असतात. जसं की आधी आपण पाहिलं होतं प्लॅटी हेल्मिंथसमधले जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते कसे आहेत? थर्माफ्रोडाईट आहेत, म्हणजेच त्यांचे फिमेल आणि मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम एकाच ॲनिमल बॉडीमध्ये असते. परंतु फायलम ॲस्केलमॅन्थसमध्ये जे ऑर्गॅनिझम्स आहेत, जे ॲनिमल्स आहेत, तर ते कसे आहेत? युनिसेक्शुअल आहेत, म्हणजे फिमेल आणि मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम वेगवेगळ्या असतात. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे याचे एक्झाम्पल्स. एक्झाम्पल आहे ॲस्केरिस, जसे या ठिकाणी आपल्याला फोटो दिलेला आहे, जसे की मेल ॲस्केरिस आहे, फिमेल ॲस्केरिस आहे. डायग्राम आपण पाहू शकतो. त्यांचे काही बॉडी पार्ट्स पण या ठिकाणी दिलेले आहेत, जसं की इथे मेल ॲस्केरिसमध्ये टेल आहे, होल आहे, माउथ आहे, आणि फिमेल ॲस्केरिसमध्ये माउथ आहे, जेनिटल ॲपर्चर आहे, होल आहे आणि टेल आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, याला आपण इंटेस्टिनल वर्म पण म्हणतो, कारण हे इंटेस्टाईनमध्ये असतं. एंडो पॅरासाइट असल्यामुळे ते होस्टच्या इंटेस्टाईनमध्ये असतं. त्याच्यानंतर फिलारियल वर्म आहे, लोआ लोआ म्हणजेच आय वर्म आहे. तर अशा प्रकारे हे आहेत फायलम ॲस्केलमॅन्थसमधील ऑर्गॅनिझम्सचे कॅरेक्टरिस्टिक्स. आता आपण पुन्हा एकदा थोडक्यात पाहूया. यांची बॉडी सिलेंड्रिकल असते, थ्रेड लाईक असते, त्याच्यामुळे यांना राऊंड वर्म्स असं म्हणतात. त्याचबरोबर हे ॲनिमल्स फ्री लिव्हिंग असतात किंवा एंडोपॅरासाइट असतात. जर फ्री लिव्हिंग असतील तर ते एक्वेटिक आणि किंवा टेरेस्ट्रियल असतात. त्याचबरोबर यांची बॉडी आहे ट्रिप्लोप्लास्टिक आणि सिडोसिलेमेट. त्याच्यानंतर यांच्या बॉडीमध्ये सेगमेंट्स नाही आहेत, सो देअर बॉडी इज नॉट सेगमेंटेड अँड कवर्ड विथ अ टफ क्युटिकल. त्याच्यानंतर हे कसे आहेत? युनिसेक्शुअल आहेत. एक्झाम्पल ॲस्केरिस आहे, फिलारियल आहे, फिलारियल वर्म आहे आणि लोआ लोआ आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी ॲस्केलमॅन्थस फायलम पाहिलेला आहे. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो फ्रेंड्स, थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ.